आता इकडे बघा हे 90चं सेक्शन आहे आणि ह्याची सुरुवात कितीपासून आहे? इथे तुम्हाला सुरुवातची रेंज राहणार आहे 77. दुपट्टे वगैरे इथे मिळणार आहे 22 रुपयापासून आमच्याकडे दुपट्ट्याची कलेक्शन स्टार्टिंग प्राइस होते. आता तुम्ही इकडे बघू शकता लेगिंगचं सेक्शन आहे. मॅडम याची स्टार्टिंग रेंज काय आहे? 53 पासून आमच्याकडे लेगिंगचे कलेक्शन स्टार्ट होतात. आता इकडे बघा आपण वेस्टर्न वेअर सेक्शन मध्ये आहे. तर मॅडम ह्याची स्टार्टिंग रेंज काय आहे? इथे तुम्हाला 77 पासून स्टार्टिंग रेंज मिळून जाणार आहे. तर आता आपण आलेले हे नेक्स्ट काउंटर मध्ये तुम्ही इथे बघू शकता लाईव्ह पर्चेसिंग चालत आहे आणि हा काउंटर आहे ब्रायडल लेहंग्याचे काउंटर. ब्रायडल असो सायडल असो इथे तुम्हाला प्रॉपरली लेहंग्याचे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. हा एक लेहंगा तुम्ही बघा, एक बनारसी कॉन्सेप्ट मध्ये म्हणजे सेमी पाहिजे असेल तेही मिळणार आहे. बॉर्न बेबी म्हणजे गलिच्छ पाहिजे असेल तेही तुम्हाला व्हेरायटी तुम्ही बघू शकता. खूप सुंदर इथे तुम्हाला इथे जी डिझाईन मिळते ना सर ते बघा तुम्ही. इथे खूप सुंदर डिझाईन आहे. इव्हन कलमकारीची डिझाईन तुम्हाला या ठिकाणी मिळते. हे कम्फर्टेबल होईल. त्याच्यामध्ये कॅनव्हसही लावलेला असणार. तर आता आपण नेक्स्ट डिपार्टमेंटमध्ये आलेले आहेत ते आहे कुर्तीचे कलेक्शन. कारण की कुर्तीचे कलेक्शन सर्व ठिकाणी खूप जास्त चालत असतात. कॉलेज गर्ल असो किंवा एक हाऊसवाईफ तेही बघा कुर्ती. सर्व घेणारे पण इथे तयार आहेत, आपले घेतात आहे. Live तुम्ही पण purchasing येऊन चालत इथे घेऊ शकता. स्क्रीनमध्ये नंबर सुद्धा दिसेल तुम्हाला. फोन करून तुम्ही परचेस सुद्धा करू शकता. आता सध्या अरायवल झालेले आहेत ते सर्व नवीन कलेक्शन आहे. आत्ताच जस्ट आलेले आहेत, अजून डिस्प्ले वगैरे नाही केलेला आहे. मी तुम्हाला एक पॅकिंग दाखवते. पॅकिंग ही तुम्हाला एकदम डिफरंट स्टाईलमध्ये मिळणार आहे. सर्व तुम्हाला एकदम छान अशी अट्रॅक्टिव्ह डिझायनर पीस मिळणार आहे या ठिकाणी. हा कॅटलॉग तुम्हाला मिळते पर्टिक्युलर. हा मॅम कॅटलॉग उघडा. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन डिझाईन ऑप्शन सर्व मिळून जाणार. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला किती कलर ऑप्शन मिळत आहे, डिझाईन ऑप्शन मिळतात. प्रत्येक वेगवेगळे डिझाईन आणि कलर पण वेगवेगळे. हा आणि तिथे बघा मी तुम्हाला असं वाटतंय ना हे सर्व उचलून काजलसाठी घेतले पाहिजे. इथे बघा हा कॅटलॉग तुम्हाला मिळून जाणार आहे आणि त्या सेम टू सेम टोनमध्ये तुम्हाला इथे जो डिझाईन आहे ती मिळणार आहे. सिंपल सोबर आणि साईजही तुम्ही मॅम बघू शकता. आणि तुमच्याकडे ऑफिस वेअर डेली वेअर सगळे कुर्तीज आहेत. हा 1 पीस 2 पीस 3 पीस ऑफिसमध्ये घालायचे, कॅज्युअल घालायचे किंवा तुम्हाला पार्टी फंक्शनसाठी घालायचं असेल ॲनिव्हर्सरीच्या हिशोबाने. गाऊन आपण म्हणत असतो एकदम घेरावाला असतो अनारकली स्टाईलमध्ये, तो तुम्हाला पाहिजे असेल तो सर्व मिळणार आहे. ही साईज बिग साईज आहे. डबल एक्सेलची साईज मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला ट्रिपल पाहिजे, युनिक आहे एकदम. प्रिंट सुद्धा युनिक आहे. ट्रिपल एक्सेल पाहिजे, 4 एक्सेल पाहिजे, 5 एक्सेल पाहिजे, सर्व साईज या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सर्व कलेक्शन तुम्हाला कॅटलॉगच्या थ्रू बघायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे तिथे एक प्लीज कॉल किंवा मेसेज करा. संपूर्ण माहिती तिथे मिळणार आहे. तर अजून एक मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. हे बघा खूप सुंदर अरायवल झालेलं कलेक्शन आहे. खूप छान डिझाईन तुम्हाला मिळते बॉक्स कपड्यामध्ये. मस्त आहे एकदम. हा कॉटन मध्ये मिळणार आहे आणि एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. थ्रेड किती भारी दिसतंय. छान आहे. एकदम मस्त छान आहे एकदम. हा एक बघा हा चिकनकारीचं काम केलेलं आहे. खूप डिझायनर पीस आहे. कॉटन मध्ये हा पण मिळणार आहे तुम्हाला. खूप सुंदर आणि प्युअर कॉटन आहे ना. ह्याच्यासोबत तुम्हाला बॉटम मिळणार आहे. हे 3 पीस मध्ये मिळणार आहे आणि दुपट्टाही तुम्हाला सुपर नेट मध्ये मिळणार आहे. दुपट्टा तर भारीच आहे एकदम मस्त. मस्त आहे. आणि कुर्तीज मध्ये एका सेट मध्ये किती येईल कुर्ती? 4-6 या पद्धतीने. फक्त एक कॉल आणि मेसेज केलं ना संपूर्ण PDF आमची ऑनलाईनची टीम पाठवून देणार. पर्टिक्युलर तुम्ही घरात बसूनही ऑर्डर प्लेस करू शकता. खूप सुंदर आहे. तर हा एक पीस बघा मॅम खूप सुंदर तुम्हाला अनारकली स्टाईलमध्ये मिळणार आहे आणि इथे घेराही तुम्ही बघू शकता. खूप सुंदर मिळणार आहे. मंची जी डिझाईन येणार ती वेगळी येणार आहे. साईडचा घेराही तुम्हाला डिझाईन कॉम्बिनेशन आणि पूर्ण वेगळंच आहे ना काहीतरी. आणि हे वेगळं आहे, हे वरती आहे. हा छान आहे. छान आहे. आणि तुमच्या हातात हा ब्लू कलर आहे. अजून एक डिझाईन दाखवते. ही बघा ही सर्वांनाच आवडणार आहे. सिंपल पण आणि एकदम चांगली पण सोबत काजल. आणि एकदम ड्रेसिंग लुक देत आहे. इथे तुम्हाला चिकनकारीचं काम मिळत आहे नॅट बेसवर, हँडवर आणि तुम्हाला बॉटमच्या साईडला. आणि याला दुपट्टा सुद्धा आहे. ही म्हणजे त्याची जर- पॅन्ट आहे आणि ऑर्गनचा तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. आता इथे आपले एवढे व्हरायटी आहेत ना, तर आपण घर बसल्या बसल्या बिझनेस करू शकतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ड्रेस.
मॅम आणि एवढे भारी आहेत कलेक्शन ना, तुम्ही तऱ्हे नवीन तऱ्हेचे. ठेवले ना तर कस्टमर तुमच्याकडे येणारच येणार कारण येणारच की येणार, प्रत्येकाची बरोबर. चॉईस अशी असते की आपल्याला काही नवीन पाहिजे आणि ते नवीन तुम्ही डायरेक्टली फॅक्टरी मधनं घेऊ शकता. तर नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे किड्स वेअरचे, म्हणजे बॉय आणि गर्ल तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. बॉर्न बेबीपासून तुम्हाला टीन एज पर्यंत म्हणजे 14 ते 15 वर्षाच्या वयापर्यंत सर्व कलेक्शन मिळणार आहे. सर्व कलेक्शन या पद्धतीने तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये मिळणार आहे. हां, सर्व कलेक्शन तुम्हाला बॉक्स पॅकिंग आहे ना? हो, एकदम छान. आणि इथे तुम्हाला आहे ना सर इथे कॅनव्हास ही मिळणार आहे. हे बघा एकदम सेफ्टली तुम्हाला मिळते. हा कॅनव्हास मिळतो त्याच्यासोबत तुम्हाला इथे अस्तर पण मिळणार आहे म्हणजे बेबीला त्रास नाही होणार. हा त्या हिशोबाने इथे सर्व आणि व्हेरायटी कलर्स पण बघा खूप सर्व आहे यांच्याकडे है ना. कलर 1 2 ह्या एका बॉक्स मध्ये एवढे सेट आहेत. हा साईज तुम्हाला मिळणार आहे त्याच्यामध्ये पण. अजून एक कलर मी तुम्हाला हा बघा आणि यांच्याकडे स्टॉक किती असतो ते तुम्ही असं बघू शकता की टोटल रोटेट होऊन दाखवतो मी तुम्हाला. परचेसिंग आणि इकडे लाईव्ह परचेस सुद्धा चालू आहे. तुम्हाला बॉयचं पाहिजे असेल तर बॉयचं पण या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओ कॉलच्या थ्रू परचेस करत आहे. हा, इकडे व्हिडिओ कॉल होतोय ना. हा, अजून एक मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. खूप सुंदर पॅटर्न राहणार आहे आणि असं कलेक्शन खूप चालत आहे ते म्हणजे डंगरी स्टाईलमध्ये. हा डंगरी खूप चालते खूप छान. म्हणजे कम्फर्टेबल असते त्या हिशोबाने कसं आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. मटेरियल पण खूप चांगलं आहे. हा, खोजरी कपडामध्ये मिळणार आहे तुम्हाला आणि जीन्समध्ये तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे आणि त्याच्यासोबत पट्टाही मिळणार आहे. तर आता नेक्स्ट काउंटरमध्ये जाऊया. तिथे राहणारे मेन्स वेअरचे कलेक्शन जे शर्ट पाहिजे असेल किंवा तुम्हाला ट्राउझर वगैरे पाहिजे असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे सगळी व्हेरायटी मिळून जाणार आहे. जीन्स वगैरे पाहिजे असेल तर जीन्सही मिळून जाणार आहे. कॉटनमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल ते मिळून जाणार आहे. आणि अजून एक व्हेरायटी दाखवते म्हणजे हा बॉक्स तुम्ही बघताय ना मॅम तो आहे शूटिंग म्हणजे आपण लग्नप्रसंगात घ्यायसाठी पाहिजे असेल तर इथे तुम्हाला प्रॉपरली पॅकिंग देणार आहे. जे ज्या कारणी तुम्ही ज्यांनाही गिफ्ट वगैरे देता तेही खुश राहणार आहे. शर्ट आणि पॅन्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. शर्ट पीस पॅन्ट पीस आहे. हा आणि वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये हा सर्व पॅटर्न सर्वमध्ये तुम्हाला डिझाईन पॅटर्न नक्की मिळणार आहे. त्याच्या कारणी काय तुमचं पण माल अटकावं नाही. तुम्हीही सेल कर तुमचं सेल झाल्याच्या पण नंतर भरपूर ऑप्शन्स असतील दाखवायला कस्टमरला. आणि इकडे आपण असं एक परचेस नाही करू शकत. आपल्याला असं पूर्ण बॉक्स घ्यावं लागणार सिंगल बरोबर. पीस अवेलेबल नसतं सर. सिंगल पीस नाहीत ना. इथे बघू शकता इथे कस्टमर परचेस करतात. सर्व काउंटरवर आपण जिथे जातो तिथे कस्टमर आहेत कारण की कस्टमरला पाहिजे असतं नवीन कलेक्शन आहे. ते नवीन कलेक्शन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ॲड ऑन केली तर तुमचा बिझनेस नक्की चालणार आहे. मग तो घरातनं किंवा एक तुम्ही राहरीवर चालवताय मोटर गाडीवर तुम्ही गावागावात जाताय तरीही चालणार. फक्त तुमच्यापाशी व्हेरायटी ठेवा क्वालिटी ठेवा. आणि नवीन कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशन मध्येच मिळणार. हो आणि तुम्ही जे जीन्स बद्दल सांगत होता ते आपल्याला असे बंडल्स घ्यावे लागतील ना. हा या पद्धतीने मिळणार आहे. असे सर्व बंडल्स असतात. हा. त्याच्या साईज तुम्हाला सर्व साईज आहेत ना. हा साईजचे स्मॉल पासून डबल ट्रिपल एक्सेल सर्व अवेलेबल आहे. सर्व साईज अवेलेबल राहणार आहे. शर्टची पॅकिंग तुम्हाला या पद्धतीने मिळणार आहे. 140 रुपयापासून तुम्हाला शर्ट मिळणार आहे इकडे कॉटन फॅब्रिकमध्ये आणि ती राहणार आहे तुम्हाला कमीत कमी 600 700 800 पर्यंतची रेंज मिळणार आहे. म्हणजे ती वस्तू का तुम्ही मार्केटमध्ये जर विकली तर ते तुम्ही डबल घेऊ शकता. बरोबर. आणि सर्व वस्तू पॅकिंगमध्ये मिळणार आहे. कोणताही पीस तुम्हाला खुल्ला नाही मिळणार आहे. या पद्धतीने बॉक्स पॅकिंगमध्ये येणार आहे शर्टचं कलेक्शन. असं दिसायला पण चांगलं वाटतं आणि कोणाला गिफ्ट द्यायचं सेल करायचं तर याचं बरोबर बिझनेस करताना असे म्हणजे हे बॉक्स पॅकिंग पण चांगलं असलं की माणसं खुश प्रोफेशनल होतात. वाईज आहे. इथे तुम्हाला पूर्ण व्हेरायटीची कमी बिलकुल नाही राहणार आहे. तुम्हाला एकदम सिंपल सोबर व्हाईटमध्ये पाहिजे असेल प्लेन व्हाईट मध्ये. हां प्लेन व्हाईटमध्ये पाहिजे असेल किंवा या पद्धतीने फॅन्सी थोडं पाहिजे असेल तर तेही मिळणार. कलर ऑप्शनही मिळणार आहे. डिझाईन ऑप्शनही मिळणार आहे. फक्त आणि फक्त तुमचा एक कॉल आणि मेसेज तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काही ना काही पुढे घेऊन जाऊ शकतो. तर आता आपण आलेले आहे नेक्स्ट डिपार्टमेंटमध्ये. तर तुम्हाला ह्या डिपार्टमेंटमध्ये मिळणार आहे गाऊनचे कलेक्शन 500 रुपयापासून 5000च्या रेंजमध्ये तुम्हाला व्हेरायटी या ठिकाणी मिळणार आहे. जिथपर्यंत तुमची नजर जाणार आहे ना तिथपर्यंत तुम्हाला नवीन नवीन कॉन्सेप्ट मिळणार आहे. मी तुम्हाला एक डमरीही दाखवते. खूप सुंदर तिला नटवलेली आहे. छान अशी डिझाईन तुम्हाला मिळते आणि मी तुम्हाला डिझाईन दाखवते. इथे ओरिजिनल मिरर कामचं काम केलेलं आहे. हे ओरिजिनल हे डुप्लिकेट वगैरे नाही आहे. आणि त्यालाही तुम्ही बघू शकता इथे छान अशी एकदम जी पॅकिंग असते त्याची म्हणजे मिरर वगैरे निघावं नाही त्या हिशोबाने इथे पॅकिंगमध्ये तुम्हाला इथे मिळते. म्हणजे थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे. दुसरी एक व्हेरायटी तिकडेही आहे तेही मी तुम्हाला दाखवू इच्छिते. मॅट बेसमध्ये राहणार आहे. खूप सुंदर तुम्ही ह्याला पार्टीवेअर पण घालू शकता किंवा काही फंक्शन वगैरे असेल तरीही घालू शकता. इथे इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये तुम्हाला ही व्हेरायटी मिळते.
इथे तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम मिळतोय. आणि ही जो दुपट्टा आहे ना मॅम, तो दुपट्टा अटॅच आहे. याला आपल्याला म्हणजे आपण साडीला जसं पदर घेतो तसंच डायरेक्ट पदर बरोबर. घ्यायचा. अच्छा. तर मॅडम इकडे काय होतंय? हा पॅकिंगचा डिपार्टमेंट आहे. इथे तुम्हाला प्रॉपरली पॅकिंग मिळणार आहे. इथे तुम्हाला इथे कोड पण मिळणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही पार्सल ट्रॅक करू शकता, ज्याला बिल्टी म्हणतात. ती बिल्टी ही तुम्हाला आमच्याकडनं प्रोव्हाइड केली जाते ट्रॅकिंग आय डीच्या थ्रू. आणि ही जे समोर जे आहेत ना, ते आमचं ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे, जे पर्टिक्युलर तुम्हाला सांगणार कोणत्या हिशोबाने इथे पार्सल कुठे आहे आणि किती दिवसांनी पोहोचणार आहे, कुठे थांबलेला आहे. ट्रकनी येतं तर ट्रक कुठे आहे, गोडाऊनमध्ये थांबलेला आहे, कुठे आहे तुमचा पार्सल. तर आय डी मिळते, ज्याला म्हणतात बिल्टी. ती बिल्टी तुम्हाला मिळणार आहे. अगोदर ह्या पद्धतीने पॅकिंग होत असते आणि त्याच्या अगोदरही तिथे बघू शकता त्या साईडला पूर्ण कलेक्शन जे आहेत ना, तुम्ही परचेस केलेले असतात ते आणतात, बघतात, चेक करतात, त्याच्यानंतर पार्सलमध्ये टाकतात आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने पॅकिंग होते. त्याच्यानंतर ही पॅकिंग होते आणि ह्याच्यानंतर स्टिकर येणार आहे अजून. तर तोही प्रोसेस इथे होणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पार्सल इथे रेडी होऊन गेलेले आहेत. तुम्ही सर्व राज्याच्या हिशोबाने, सर्व प्रदेशाच्या हिशोबाने, सर्व सिटीच्या हिशोबाने, गावा ठिकाणी पण हा पार्सल तुम्हाला भेटणार आहे. हे सर्व प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. हे सकाळचा टाईम आहे. सकाळच्या टायमाला या पद्धतीने इथे पार्सल पॅक होतोय. मी इथे तुम्ही बघू शकता कोड लावलेला आहे आणि या कोडच्या हिशोबाने तुम्हाला पार्सल रिसीव्ह होणार आहे आणि ते सर्व लिंकच्या थ्रू जाते. आणि हे सर्व आपल्याला कुठे मिळणार? अजमेरा फॅशनमध्ये. आता आपण नवीन कलेक्शन दाखवणार आहे. आता अरायवल झालेलं आहे आणि एक रेडीमेड गार्मेंटचा बिझनेस कसा करावा ते हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओला कंटिन्यू बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवणार आहे वेस्टर्न वेअरचे कलेक्शन. ते मग वन पीस पाहिजे किंवा तुम्हाला असं वेस्टर्न वेअरमध्ये पाहिजे असेल किंवा शर्ट पॅटर्नमध्ये पाहिजे असेल, ते सर्व व्हेरायटी ह्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. लाईव्ह पर्चेसिंगही चालत आहे. त्या साईडला जीन्स वगैरेही पाहिजे असेल तर जीन्स वगैरेही तुम्हाला भेटणार आहे. आणि तिकडे कर्टन सुद्धा आहे. तिकडे आपल्याकडे कर्टन्स पण अवेलेबल आहेत ना? कर्टनमध्ये पण तुम्हाला डिझाईन पाहिजे असेल ते मिळून जाणार आहे. तुम्हाला बारींचे वगैरेचे पाहिजे असेल तर तेही तुम्हाला ह्या ठिकाणी मिळून जाणार आहे. म्हणजे जेव्हा आपण बिझनेस करायला येऊ तेव्हा आपण व्हरायटी ठेवली पाहिजे ना? सर तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग करणार जुडता तर तुम्हाला कलेक्शन किंवा कोणताही कपडा पाहिजे असेल तो सर्व कपडा, सर्व डिझाईन, सर्व पॅटर्न, इव्हन कपडा जो असतो ना तो काही व्हेरायटीमध्ये असतो. जसं तुम्ही कॉटनमध्ये गेले तर तुम्हाला मलमल कॉटन, लिलल कॉटन किंवा कोटा कॉटन असे कॉटनचे प्रकार असतात. ते सर्व प्रकार तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे बघा इकडे काय आहे. इथे तुम्हाला लेगिन्स वगैरे मिळणार आहे. सरारा पॅटर्न पाहिजे असेल किंवा तुम्हाला असे एकदम सिंपल सोबर पॅन्ट वगैरे पाहिजे असेल तर ते इथे मिळणार आहे. हेवी कॉन्सेप्टमध्ये पाहिजे असेल, रेग्युलरमध्ये पाहिजे असेल, डिझायनर कलेक्शन पाहिजे असेल, हे आता जास्त झालं ते. बॉटममध्ये तुम्ही बघू शकता इथे पोटली बटन मिळत आहे. आणि तुम्हाला इथे पॅन्ट वगैरे पाहिजे असेल तर हेही मिळून जाणार आहे. सरारा, गरारा, पॅपलॉन ही सर्व वस्तू काही या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपण जेव्हा घेणार तेव्हा आपल्याला असे एवढं बंडल्स मागवायला हे लागतील बंच ना? वाईज घ्यायचं असतं. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार. तर याच्यामध्ये किती पीस असतात? हे पर्टिक्युलर कोट लिखलेला असतं. ही डबल एक्सेलची साईज आहे. ठीक आहे. आणि इथे लिखलेलं असतं डबल एक्सेल आणि 10 पीस आहेत बाहेर. हा 10 पीस तुम्हाला piece मिळणार बंडल. आहे. डबल एक्सेल आणि 10 पीस तुम्हाला piece यायला साईज लागतील पाहिजे आपल्याला. असेल त्याच्यामध्ये कलर ऑप्शन मिळणार आहे. तर आपल्या इकडे टॉवेल, रुमाल हे सर्व सुद्धा आहे ना? टॉवेल्स इथे सर तुम्हाला पर्टिक्युलर लुंगी वगैरे मिळणार आहे. गमछा, लुंगी, रुमाल वगैरे मिळणार आहे. जेंट्स रुमाल, लेडीज रुमाल या इथे मिळणार आहे. हे बघा. कसं कपड्याच्या दुकानात आपण हे सर्व पण ठेवू शकतो एकदम. म्हणजे कसं आपला कस्टमर बाहेर कुठे जाणारच नाही. जाणारच नाही अशी व्हरायटी ठेवल्यावर. दुकान केलं तर एकदम बेस्ट आहे. त्यांना तर व्हेरायटीची कमी बिलकुल नाही राहणार आहे. फक्त एक भेट घ्या किंवा स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करा. कॉल किंवा मेसेज करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. त्याच्यासाठी काही चार्ज नाही आहे वगैरे. तर इथे तुम्हाला मिळणार आहे टॉवेल्स. क्रॅप कपडा मिळणार आहे मॅम. हा क्रॅप कपडा मिळणार आहे. दोन्ही बाजूनी पुसू शकतो. या साईडनं पण आणि बॅक साईडनं पण पुसू आणि शकतो. मटेरियलला हात लावल्यावर पण तुम्हाला समजतं की एकदम मटेरियल चांगलं आहे. तर इथे मी तुम्हाला रुमाल वगैरे दाखवणार आहे. हे बघा, हे रुमाल तुम्हाला लेडीज रुमाल बघायचा असेल तर लेडीज रुमाल सॉफ्टमध्ये एकदम सॉफ्ट आहे. छान आहे. कलर ऑप्शन ही तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन ऑप्शन, कलर ऑप्शन खूप सर्व व्हेरायटी. टॉवेल्समध्ये पण डिझाईन खूप मिळणार आहे तुम्हाला या ठिकाणी. आणि या साईडला काय मॅडम? इथे नाईटीचं सेक्शन आहे. पूर्ण नाईटीचे कलेक्शन मिळून जाणार आहे. कस्टमर परचेसही करत आहे. तर तुम्हाला कॉटनमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे असेल, फ्री साईजमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि बेल्ट सुद्धा आहे पाठी बघा. हां
इथे तुम्हाला म्हणजे 2 पीस मध्ये पण मिळून जाणार आहे. 2 पीसचे पण इथे कलेक्शन आहे. हे बघा, एक कॉटन मध्ये तुम्हाला आहे. म्हणजे सर्व व्हरायटीचे आहेत ना. हा, फिडिंग गाऊन पण तुमच्याकडे अवेलेबल हा आहे. मिळून जाणार सर. होजरीमध्ये पाहिजे असेल होजरीमध्ये मिळून जाणार आहे. 1 पीसमध्ये पाहिजे असेल, हे सर्व कलेक्शन आहे. बट एका व्हिडिओमध्ये दाखवणं तर पॉसिबल नाही आहे. थोडंफार सॅम्पल मी तुम्हाला दाखवू शकते. बट तुम्हाला जास्त व्हेरायटी बघायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे फक्त एक कॉल किंवा मेसेज करा. संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. पर्टिक्युलर तुम्हाला कोणत्या पद्धतीने बिझनेस करायचे सर्व माहिती ते देणार आहे. ही ते मी तुम्हाला दाखवणार आहे कफ्तान स्टाईलमध्ये नाईटी. हे खूप चालत आहे. इवन बॉलिवूडमध्ये पण असे नाईट्या वेअर करत असतात. इथे तुम्हाला फिटिंग मिळणार आहे, जी तुम्हाला साईज पाहिजे असेल ती मिळणार आहे इथे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे. काही वेळेस असं असतं नाईटी कोणी नाही घालत तर असे कलेक्शन घालत असतं, किंवा तुम्हाला एकदम वेस्टर्न वेअरमध्ये पाहिजे असेल 1 स्टाईलमध्ये तर ह्या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. हे बघा ह्याच्यात खिसा पण आहे, पॉकेट मिळणार आहे. Pockets पण आहेत. आता आपण नेक्स्ट काउंटरला जाऊन मी तुम्हाला दाखवणार आहे रेडीमेड ब्लाऊज पीस. इथे तुम्हाला प्रॉपरली ब्लाऊज पीस पाहिजे असेल किंवा अस्तर वगैरे पाहिजे असेल, पेटीकोट वगैरे पाहिजे असेल तर ह्या पद्धतीने तुम्हाला कॉम्प्युटर वाईजची डिझाईन पाहिजे असेल तर ही पण डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. कलीवाले पाहिजे असेल, हे पॅटीकोट आहे मॅम. पॅटीकोटची डिझाईन कलर ऑप्शन तुम्हाला ह्या ठिकाणी मिळून जाणार आहे. हा एक कलर मी दाखवते. साईज तुम्हाला छोटी पाहिजे असेल मोठी पाहिजे असेल ती पण मिळून जाणार आहे. प्युअर कॉटन आहे ना हा हे? प्युअर कॉटन राहणार आहे. हे 4 कलीचं आहे. ही कली आहे. हा 4 कलीज आहे. हा तुम्हाला जेवढी कली पाहिजे असेल त्या हिशोबाने मिळून जाणार आहे. कॉटनमध्ये राहणार आहे. कॉटनमध्येही प्रकार असतात, त्या प्रकारांमध्ये तुम्हाला जशी तुमची रेंज जाते तशी तुम्हाला इथे व्हेरायटी मिळून जाणार आहे. मी इथे जी व्हेरायटी बघते ना तुम्ही, ते थानची व्हेरायटी म्हणजे मीटरचा कपडा येणार आहे. 24 मीटरचा कपडा थानमध्ये तो येणार आहे. तो आपल्याला किती पाहिजे असेल तर आपण तो कापून घेऊ शकतो. मोस्ट ऑफली काय आहे, एक टेलर आहे किंवा एक सिलाईचं काम करत आहे, त्यांना हा बिझनेस करायचा असेल तर सोपा जाणार आहे. कारण की अशी व्हेरायटी ते कुठे दुसरीकडे जातात तर ते स्वतःच ही व्हेरायटी मेंटेन केली तर त्यांना 2 रुपये पण मिळतात आणि कस्टमर पण त्यांच्यावर बनतात. हो, तर इथे मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज पीसचे कलेक्शन. इथे डिझाईन तुम्ही बघू शकता. कलर ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. हे सर्व कॉमन वस्तू काय नेहमी जात असते. ते जर एक बिझनेस करत आहे आणि त्यांनी पण हे ॲड केलं तर चांगली अशी प्रॉफिट आणि कस्टमर अट्रॅक्टिव्ह होतात, म्हणजे कस्टमर रेग्युलर होतात. कारण की सर्वांना रेडीमेड ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज पीसाची गरज असत असते तर ते दुसऱ्या कुठे जात असतात. जर तुम्हाला साडी घ्यायला आले असेल ते की कुर्ती घ्यायला आले असेल तर तेही हे घेऊन जाऊ शकता. कारण की आपल्याकडे कसं आहे, नवीन लग्न झालं का द्याय घ्यायला पण नवरीला लागतं तर वटीमध्ये टाकायचं असतं. तर असे कॉन्सेप्ट ते एक एक बंडल तर असं सहज जाणार आहे. आणि डिझाईन्स पण भरपूर आहे त्यांच्याकडे. आणि आता सीझन पण चालणार आहे. दिवाळीची सीझन येणार आहे, तर त्याच्यानंतर लग्नप्रसंगाची सीझन येणार आहे. त्या प्रसंगामध्ये तुम्ही ही सर्व व्हेरायटी मेंटेन करू शकता. इथं लुक मी तुम्हाला दाखवते. हा ब्लाऊज पीस जो आहे त्याचा लुक तुम्हाला ह्या हिशोबाने येणार आहे. जेव्हा तुम्ही स्टिचिंग करून तुमच्या प्रॉपरली साईजला मेंटेन कराल तेव्हा ही डिझाईन तुमच्यापाशी येणार आहे. तर अशी व्हेरायटी तुम्ही ठेवू शकता, मेंटेन करू शकता. जेवढी व्हेरायटी तुम्ही मेंटेन कराल तेवढं तुमचं बिझनेस ग्रो करणार आहे. बॅक पोर्शन आहे, डिझायनर पीस मिळणार आहे. फ्रंटमध्ये तुम्हाला कफ पॅटर्नमध्ये मिळणार आहे. बघा कफ मिळणार आहे सिम्पल सोबर. आणि हॅवी जो आहे ना तुम्हाला इथे हाताची डिझाईन मिळणार आहे. एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे, सिक्वेन्सचं काम केलेली डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. कधी कधी आपण साडी घेतली ना तर ब्लाऊज शिवायला नाही ना, लवकर टेलर देत नाही शिवून, तर आपण ब्लाऊज पण रेडीमेड घेऊ शकतो. आणि अशीच घेऊ शकतो. जसं हा आहे, ह्या तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये मिळणार आहे कॉन्सेप्ट. आणि तुम्ही इथे युनिक डिझाईन आहे. हा पट्टाचा भाग आहे, म्हणजे आपण आता जी ट्रेडिशनल चालत आहे ती डिझाईन आहे. इथे तुम्हाला कफ वगैरे मिळून जाणार. आणि ही साडी ह्या ब्लाऊजची गोष्ट करू ना तर तुम्ही ब्लू कलरची साडी घालू शकता, पर्पल कलरची घालू शकता, येलो कलरची घालू शकता, ग्रीन घालू शकता, व्हाईट घालू शकता, ब्लॅक घालू शकता. ब्लाऊज पीस घेतली तर आपल्या 3-4 व्हेरायटीवर म्हणजे 3-4 साडीवर चालून जाणार आहे. हे नवरात्रीमध्ये घालायला छान आहे. अजून एक कलर ऑप्शन हेही खूप सुंदर दिसणार आहे. फक्त तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग तुम्हाला अल्टर करायला लागेल. आणि आपल्याला कसं लेडीजला कॉन्ट्रास्ट घालायची खूप सवय असते. प्लेन चालतंय साडी ना, असेल आता आणि ही सर्व design वर्कवालं variety ब्लाऊज असेल तर चालते. खूप सुंदर दिसतो. की टेलर नाही म्हणजे सिलाई जेवढी चार्ज घेतात ना त्याच्याकरता कमी चार्जमध्ये तुम्हाला ही व्हेरायटी मिळून जाणार आहे. 55 रुपयापासून ही ते तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे. हा नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे दोन्ही स्टोन मध्ये लेडीज गार्मेंट मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला ब्रा आणि निकर दोन्ही सेम मध्ये मिळणार आहे. तुम्हाला सेपरेट मध्ये पाहिजे असेल तर सेपरेट मध्ये मिळणार आहे. होजरी मध्ये पाहिजे, कॉटन मध्ये पाहिजे किंवा फॅन्सी मध्ये पाहिजे. हे सर्व बॉक्स पॅकिंग आहे ना सर, हे सर्व तुम्हाला लेडीज अंडर गार्मेंटचे वस्तू का मिळणार आहे. फक्त 19 रुपयापासून इथे कलेक्शन स्टार्ट होऊन जात असतं आणि पॅकिंग तुम्ही बघू शकता.
तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे दुपट्टेचे कलेक्शन, किंवा आपण ट्रॅव्हल्स वगैरे करत असतो ना, त्या टायमाला पण तोंडाला वगैरे बांधायला आपल्याला पाहिजे असतं. तर या पद्धतीने तुम्ही ही व्हेरायटी ही मेंटेन करू शकता. खूप सुंदर दुपट्टे मिळून जाणार आहे. हे बघा कलर हा कोणता कॉम्बिनेशन, मटेरियल आहे? हा पण कॉटन मध्ये मिळणार आहे. कॉटन जास्त प्रिफर होतो कारण की ऑल इंडियामध्ये जो कपडा चालतो तो कॉटनचा चालतो. आणि लेंथ पण चांगली याची. हे बघ, तोंडावर पण बांधू शकतो आपण. नाईटी वगैरे घरात घातली तर आपल्याला असतं का हा घ्यायचं असेल, किंवा कुर्तीमध्ये पाहिजे कम्फर्टेबल असेल. असतं. जसं आई स्वतः कम्फर्टेबल आहे. ओढणी स्कार्फ वगैरे आई डेली यूज करते. हा. तर तुम्ही बघितली अजमेरा फॅशनची खूप सर्व व्हेरायटी आणि डिझाईन, कॉन्सेप्ट, कपडा क्वालिटी सर्व तुम्हाला A1 क्वालिटीची मिळणार आहे. तर नक्की स्वतःचा बिझनेस करा आणि एक वेळेस भेट घ्या. भेट घेतल्यावर पूर्णपणे तुम्हाला इथे सजेशन करणार का कोणत्या पद्धतीने तुम्ही तुमच्या बिझनेसला ग्रो करू शकता. जर त्यांचं ऑलरेडी बिझनेस आहे किंवा नवीन बिझनेस आहे तर एक कॉल किंवा एक मेसेज तर नक्की करा, ज्याच्या कारणी तुम्हाला स्वतःचा बिझनेस कसा करावा आणि कोणत्या पद्धतीने तुम्ही पुढे घेऊन जाऊ शकता. सर्व संपूर्ण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्याचा काही चार्ज नाही आहे. तुम्ही फ्री कॉल करू शकता. 24 आवर्स आमची कंपनी काम करते तुमच्यासाठी, कारण की आमच्याकडे ऑल इंडियामधनं 33 कंट्रीमधनं आमचे माल जे आहेत ना ते पसंदीदा माल झालेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगते आमच्याकडे 75,000 रिटेलर शॉप जोडलेले आहेत जे आमच्याकडनं बिझनेस करत आहे. तर तुम्हीही जोडू शकता. फक्त आणि फक्त एक कॉल किंवा मेसेज करून संपूर्ण माहिती घ्या. नका घ्या त्यांचं प्रश्न नंतर आहे. तुम्ही 21 कॉल करा आणि माहिती घ्या काय आहे कसं आहे कोणत्या पद्धतीने ही कंपनी ग्रो करते. खूप जुनी कंपनी आहे. तुम्ही गुगलवर पण बघू शकता किंवा यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशन मराठीमध्ये पण बघू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. कोणतेही मॅन्युफॅक्चरिंग ही सर्व डिटेल नाही देते. ती सर्व डिटेल तुम्हाला आमची कंपनी अजमेरा फॅशन देते. सन्मानभरी सुंदरता. लवकरात लवकर एक वेळेस भेट घ्या किंवा स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण तुम्हाला माहिती मिळणार आहे. जी वस्तू आहे तुम्हाला प्रॉपरली गाईड करून देणार आहे. तर एक वेळेस नक्की कॉल किंवा मेसेज करा. तुमचे काय मनात प्रश्न असतील, डाऊट असेल तेही तुम्ही त्यांना विचारू शकता.